जन्म जन्माचे पाप दूर करा, संयमींद्र गुरुलय चरण धरा, चरण धरा. संयमींद्र गुरुलय चरण धरा, संयमींद्र गुरुलय चरण धरा. जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. संयमींद्र गुरुलय, संयमींद्र गुरुलय चरण धरा. जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य. परमहंस है परमाचार्य, परमहंस है परमाचार्य. गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य, गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य. परमहंस है परमाचार्य, ओम सहस्रशीर्षा पुरुषसहस्राक्षरः सर्वोऽयं विश्वतोऽर्थवाक्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुषदेवेति संसारमयं गुणनामोनिधगेन मातरोहति. एतास्य महिमां पूजायाश्च पूर्वशः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवे. प्राणाद्वायुराजायताम् शीर्णोद्यवसमावर्तताम्. अभ्यां भूमिर्दिशास्त्रोद्रातताम् सप्तसमिधाकृताः देवायद्यत्पुरुषं वशं स्थानधर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानसजन्मपूर्वे साध्या.
यस्य स्मृत्या जनामुक्त्या तपःपूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सत्यो वन्दे तमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा नित्यश्री नित्यमङ्गलं येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः माणसाला देव सर्वेतून प्रदीपता प्रयत्न करतात सगळे स्थान गौरव सगळे दिन सगळे कानेनाड देवस्थानात पूजा आहेत स्थानमान सगळे दिले स्वाम्याने विशेष त्याच्या निमित्त स्वाम्याला अनुग्रहान आणि बरे दिल्यान इतरांय संस्था माझ्या प्रितीनं आणि विश्वासांच्या श्रद्धेन त्याच्या देवान आणि तुमचं बरे केल्या तशीच आयची दिसा विशेष जाम आपण अनेक नव्याची एक घर घेतल्या त्यात विशेष जाम एक सत्यनारायण पूजा करून स्वाम्याला एक अनुकूल जाम का जे दोष असलेले एक घरात ते नगरती जाम का मात्र नाही ब्रह्ममुहूर्त देवान सुमुहूर्त करून देऊन का त्यांचे रूपार असेल दोष असलेले निवृत्ती करून देवा अर्थ एक पात्र जाम का आमगे मुख काय केलं ते करून देव धर्म देव श्रद्धा धरून तीन छोल का मुरले करून आणि प्रीतीना पुन्हा देवा पूजा पुरस्कार केला देवा प्रीतीन स्वीकार करून तशीच विशेष एक उद्देशीन घर घेऊनच्या ह्याच्याडा या बंधजान स्थान मान गो काय दिन का आणि कुटुंबीन कसण्याची तगेलकरान गेलेली देव धर्माच्या सेवकाची भाग्य दिन का विशेष जागरूकपर अध्ययन जाम का म्हणून एक घर घेतल्या त्याची छान उद्देशान केले सगळे उद्देश छान रूपाचे देव कुटुंबीक बरे भूमिका गुरुवर्य गेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य ज्ञान सूर्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य गुरुकृपेन जय सकल कार्य गुरुकृपेन जय सकल कार्य सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु दोषरहित श्री हरी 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 दोषरहित श्री हरि दास जाऊनु दोषरहित श्री हरि दास जाऊनु हरिदास जाऊनु हरिदास जाऊनु संयम
संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले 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 संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर